आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. लोरे मतदारसंघात भाजपचीच लाट आहे, कारण भाजपच्या माध्यमातून इथं विकास कामं झाली आहेत. विरोधकांनी स्वतःला केलेलं एक काम दाखवावं असं आव्हान लोरे सरपंच विलास नावळे यांनी केलंय. तसेच ठाकरे शिवसेनेच्या उमेदवारांनी केलेल्या आरोपाला सडेतोड उत्तर दिलंय. काय म्हणालेत नावळे, पाहूया. मी सरपंच म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय की कारण काल एक दोन ठिकाणी आमच्या समोरचे जे उमेदवार आहेत, ज्याने याच्या पूर्वी सुद्धा पंचायत समिती भोगलेली आहे, आणि काल असे आमच्या उमेदवारांवरती किंवा आमच्या पक्षांवरती काही आरोप केलेत की आत्ताच कामाची सुरुवात का करतात, गेले काही वर्ष सत्ता आहे आणि का करतात. त्यांना मी उत्तर कालच्या प्रचार सभेच्या दरम्यान दिलेलं आहेच. मात्र आम्ही केलेल्या कामांवरती बोलतोय. काय करायचं आहे म्हणण्यापेक्षा तुम्ही 5 वर्ष भोगलात, एक गावात लोरे गावात एक काम दाखवा. पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही केलेली कामं आणि मी सरपंच म्हणून केलेली कामं, मी तुम्हाला समोरासमोर बसतो, आपण समोरासमोर बसूया. मी आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की समोरच्या उमेदवारांना की तुम्ही पंचायत समिती सभापती असताना जी केलेली कामं आणि मी सरपंच म्हणून असताना केलेली कामं, हे दोघांचं टॅली करूया. आणि जर वरचढ झाली तर मी मान्य करेन की तुम्हाला निवडून द्यायला लागेल. पण काही काही टक्क्यापेक्षा जास्तच, म्हणजे मी 200% त्यांच्यापेक्षा वरचढ आहे सरपंच म्हणून. त्याच्यामुळे ह्या गावाचं वातावरण भाजपसाठी किंवा माझ्या दोन्ही उमेदवारांसाठी, पंचायत समितीचे उमेदवार तरुण उमेदवार आहेत, सिद्धेश रावराणे, आणि माझ्या जिल्हा परिषदच्या याच गावच्या उमेदवार आहेत रिद्धी रितेश सुतार. अतिशय दोन्ही उमेदवार तरुण आहेत. आम्ही सगळेजण त्यांच्या सोबत आहोत. या गावचं मताधिक्य म्हणाल तर मला वाटतं टॉपला, म्हणजे लोरे पंचायत समिती लोरे झेडपी मध्ये आम्ही टॉपला असू, एवढं मात्र नक्की. एक लक्षात घ्या, आम्ही कधीही कुणावर टिप्पणी कुणावरही केलेली नाही. मात्र आता त्यांना समोर दिसू लागले की आता आमचे पराभव त्यांनी मान्य केलेला आहे, आणि ह्या पराभवाच्या माध्यमातून गावागावात वाडीवाडीत घराघरातनं आता जशी भांडणं होतील आणि एक गट आम्हाला मिळेल असं त्यांचं एक नवीन चाल त्यांनी सुरू केलेली आहे. पण यात त्यांच्या चालीला माझे लोरेकर किंवा माझ्या वाडीतले गावातील सर्व मंडळी भीक घालणार नाही. कारण लोकांनाही आता समजून चुकले की विकास म्हणजे नेमका काय हे आम्ही दाखवून दिलेला आहे. त्याच्यामुळे असल्या त्यांच्या प्रवृत्तींना गावात येऊन भावाभावात भांडणं लावणे किंवा वाडीवाडी समाजात जी दरी निर्माण करण्याचं काम करतायत. कालच आमचे बूथ अध्यक्ष प्रकाश गवाणकर यांच्यावर त्यांनी 2 लाखाचा आरोप केला होता. पण मला वाटतं त्याने, प्रकाश गवाणकरनी त्यांच्या घरातून 2 लाख उचलले नव्हते, ते बँकेचे कर्ज उचललेलं आहे आणि ते तो कर्ज स्वतः भरतोय. आणि त्याच्या कर्जापायी तुम्ही बाईट घेऊन लोकांसमोर हे त्यांचं अज्ञान दिसलंय. असले काही गोष्टींकडे लक्ष देणे म्हणजे उमेदवार म्हणून शोभत नाही त्यांना. पंचायत समिती सभापती भोगलेल्या माणसाला असे ते अशोभनीय आहे. आणि म्हणून सांगतो की त्यांना आता आरोप करण्याशिवाय काही शिल्लक राहिले नाही. आमच्या एकाही बाईटमध्ये कोणावर आरोप करताना दाखवा. मात्र आज मी बोलतोय त्यांच्यावर, कारण समोरनं आलेल्यावर जशाच तसे उत्तर दिलं पाहिजे म्हणून. एक लक्षात घ्या, दोन्ही उमेदवार जरी आपले असतील तरी पक्ष आणि संघटना ह्या 2 वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपले असले तरी काही लोकांमध्ये सुद्धा मतभेद आहेत की मागच्या गेले 5 वर्ष सुद्धा आम्ही त्यांना निवडून दिलं होतं. 5 वर्ष निवडून दिल्यानंतर लोरे गावामध्ये झालेली, त्यांच्या माध्यमातून झालेली कामं लोकांसमोर आहेत. त्याने आम्ही असं जाहीर करतो की एक काम दाखवा आणि बक्षीस मिळवा, असंही होऊ शकेल. कारण त्यांच्या ज्या 5 वर्ष गेली ती कदाचित वाया गेली असंही म्हणायला काही हरकत नाहीत. म्हणून आज लोक सगळे भाजप पक्षाच्या मागे उभे आहेत, भाजप पक्षाबरोबर काम करतायत. रिद्धी सुतार यांचा विजय निश्चित आहे.